नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे टेक्निकली एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। आजचा जो व्हिडिओ एकदम कडक झाला तुम्हाला मी थोडा वेळात दाखवतोच। तर आपला व्हिडिओ चालू होण्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, कारण की मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे की तुम्ही अशा प्रकारचे व्हिडिओ कसे बनवाल। म्हणून आपला व्हिडिओ जराही न मिस करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता अशी मी अपेक्षा करतो। आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठीचे व्हिडिओ येत असतात। आता चला मी तुम्हाला डेमो व्हिडिओ दाखवतो आणि येतो डायरेक्ट आपल्या काइनमास्टर ॲपमध्ये। तर काइनमास्टरमध्ये आल्यानंतर प्लसवर करायचं आहे क्लिक। तुमच्या उजव्या साईडला एक बॅगचा हवाला रेशो दिसत असेल, याला इथे सिलेक्ट करायचा आहे। सिलेक्ट झाल्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडवर जाऊन इथे एक काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे। जे आपण काळ्या कलरचं बॅकग्राऊंड घेतलेलं आहे याला इथपर्यंत ड्युरेशन राहू द्यायची, याची वाढवायची नाही। आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदम चालू करायचं आहे। ऑडिओवरती क्लिक करून ज्या का फोटोवर तुमच्या गाणे असेल त्या गाण्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे। ठीक आहे, या गाण्याला ॲड करून घेतो तुम्ही। गाण्याला ॲड करून घेतलेलं आहे आणि याची बीट नाही का खूप जवळ वाजते, थोडीशी 2-3 सेकंड गाणं प्ले झालंकीच बीट वाजते। आता त्या बीटपाशी आपल्याला जायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला गाणं प्ले करावं लागेल आणि तिथं थांबावं लागेल। इथून बीट चालू होते, मग जे आपण काळ्या बॅकग्राऊंड होतं त्याला क्लिक करायचं आहे। आता काय करायचं आहे, तुम्हाला इथं मार्क द्यायचा आहे। ठीक आहे, मार्क देण्यासाठी काय करायचं आहे, हे तुम्हाला इथं 2.5 दिसत आहे। ठीक आहे, इथं आपण याला मार्क देऊया। मार्क दिल्याच्या नंतर आपण जे काळ्या बॅकग्राऊंड घेतलेलं याची ड्युरेशन आपल्याला येतात किती 15 सेकंडपर्यंत घ्यायची आहे। ठीक आहे, कारण की जे आपल्या व्हिडिओ ट्यूटर्स आहे ते 15 सेकंडपर्यंत आहे। त्याच्यानंतर टाईट करायचं आहे। मग तुम्हाला एकदम चालूवर राहायचं आहे। एकदम चालूवर आल्याच्यानंतर लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा। ठीक आहे, याला चांगल्या प्रकारे सेंटरमध्ये घ्यायचं आहे आणि याची जे ड्युरेशन आहे आपण जे मार्क केलं त्या तिथपर्यंत ठेवायची आहे। याचा जे पुढचा भाग आहे त्याला कैचीवरती क्लिक करून ट्रिम राईट ऑफ प्लेट करून राईट करायचा आहे। त्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक सेटिंगचं ऑप्शन आहे, ते सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली एडिटिंग असते तिथं क्लिक करून इथं तुम्हाला डिफॉल्ट ड्युरेशन ऑफ लेअर हे वाले बघा हे। ठीक आहे, इथं तुम्हाला किती करायचं आहे, इथे याला 1 वर घ्यायचं आहे। ठीक आहे, 1 वर ठेवल्याच्यानंतर राईट करायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन जे काय तुमची इमेज असेल त्या इमेजला ॲड करायचं आहे। मी सध्या या इमेजला पहिल्यांदा घेतो। ठीक आहे, घेतल्याच्यानंतर चांगल्या प्रकारे मोठं करायचं। आता काय करायचं, तुम्ही लक्ष द्या, बघा तुम्ही इकडे लक्ष द्या, आता इकडे बघा। ठीक आहे, या इमेजला असं इथपर्यंत घेतो मी आणि आता तुम्हाला इथं कैचीचं ऑप्शन दिसते। ठीक आहे, त्या कैचीवरती क्लिक करतो आणि तुम्हाला एकदम खाली स्प्लिट ॲट प्लेट नाव दिसते, तिथं क्लिक करून राईट करतो। याचे 2 तुकडे पडलेले तुम्ही बघू शकता। पहिला जे तुकडा आहे त्याला क्लिक करायचं आहे। ठीक आहे, आणि असं थोडंसं पुढे यायचं आहे आणि तुम्हाला इथं चाबी दिसते। ठीक आहे, चाबीवरती क्लिक करायचं आहे आणि या इमेजला आपल्याला असं हलवायचं आहे जोरशात। एक वर न्यायचं आहे, खाली न्यायचं आहे, ते फास्टमध्ये असं वर खाली असं चांगल्या प्रकारे न्यायचं आहे। ठीक आहे, इकडं तिकडं असं। त्याच्यानंतर राईट करायचं आहे। दुसरा तुकडा आहे त्याला काहीच करायचं नाही। ठीक आहे, त्या दुसऱ्या तुकड्याच्या एंडिंग पॉईंटवर यायचं आहे। तुम्हाला लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन दुसरी कोणतीची इमेज आहे आपल्यावाली। ठीक आहे, त्या दुसऱ्या इमेजला इथे ॲड करायचं। आता या इमेजला मी ॲड करतो। या इमेजला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे। ठीक आहे, झाल्याच्यानंतर हे सुद्धा जी इमेज आहे या इमेज जे आहे इथं यायचं आहे पुढे। ठीक आहे, आल्याच्यानंतर ते क्लिक करून तुमच्या उजव्या साईडला जे कैची दिसते तिथं क्लिक करायचं आहे आणि इथं सुद्धा याला स्प्लिट ॲट प्लेट करायचं आहे। त्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि जे फर्स्टवाला पार्ट आहे त्याला क्लिक करायचं आहे, याला थोडंसं पुढे घ्यायचं आहे आणि तुमच्या डाव्या साईडला एक चाबी दिसते, चाबीवरती क्लिक करून याला सुद्धा इकडे तिकडं असं हलवायचं आहे। आणखी व्हिडिओ पुढे घ्यायचा आहे, याला असं वर करायचं आहे, आणखी इकडे घ्यायचं आहे, याला इकडच्या साईडने घ्यायचं आहे, आणखी व्हिडिओ सरकवायचा याला इकडच्या साईडने घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने याला इकडे तिकडे करायचं आहे। त्याच्यानंतर राईट करायचं आहे। दुसरा पार्ट आहे, दुसऱ्या पार्टला काही करायचं नाही। ठीक आहे, दुसऱ्या पार्टला मग त्याच्या एंडिंग पॉईंटला यायचं। एंडिंग पॉईंटला आल्यानंतर पुन्हा लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन आणखीन आपली दुसरी एक इमेज कोणती आहे त्या इमेजला इथे ॲड करायचं आहे। आता मी ही इमेज घेतो, याला चांगल्या प्रकारे आधी पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे आणि आणखीन असं थोडंसं यायचं आहे पुढे आणि कैचीवरती क्लिक करून याला सुद्धा स्प्लिट ॲट प्लेट करायचं आहे। ठीक आहे, आणि जे फर्स्टवाला पार्ट आहे तिथे यायचं आहे, थोडंसं पुढे घ्यायचं आहे आणि तुम्हाला इथं चाबी दिसते। ठीक आहे, त्या चाबीवरती क्लिक करायचं आहे, याला असं इकडं खाली घ्यायचं आहे आणि वर घ्यायचं आहे, थोडंसं पुढे सरकून इकडं, थोडंसं पुढे सरकून तिकडं, थोडंसं पुढे सरकून असं। ठीक आहे, त्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि जे दुसरा पॉईंट आहे त्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्या एंडिंग पॉईंटला यायचं आहे। पुन्हा लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन आणखीन आपली कोणती दुसरी इमेज आहे या इमेजला घ्यायचं आहे। ठीक आहे,
या इमेजला सुद्धा पूर्ण स्क्रीनवर करायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर याला सुद्धा असं थोडंसं पुढे यायचं आहे आणि कैचीवरती क्लिक करून याला सुद्धा स्प्लिट ब्लेड करून राईट करायचं आहे. त्याच्यानंतर याला सुद्धा तसंच आपण जे आधी स्टार्टिंगला जसं केलं होतं त्या चाबीवर क्लिक करून याला हलवायचं आहे, इकडे तिकडे सरकवायचं इमेजला आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर राईट करायचं आहे. आणि दुसरा जे पार्ट आहे ते काय हे वाला दुसरा, याला एंडिंग पॉईंटला यायचं आहे. एंडिंग पॉईंटला आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे. आणखीन आपले जे दुसरे इमेज आहे ते दुसऱ्या इमेजला इथे ॲड करून घ्यायचं आहे. या इमेजला मी घेतो, याला चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. याचंसुद्धा असं थोडंसं पुढे यायचं आहे. कैचीवरती क्लिक करून याला सुद्धा स्प्लिट ब्लेड करून राईट करायचं आहे. आणि जे पहिलावाला फर्स्ट पार्ट आहे त्याला क्लिक करायचं आहे. आणि तुमच्या डाव्या साईडला चाबी दिसते त्याला क्लिक करून याला सुद्धा इमेजला इकडे तिकडे का असं सरकवायचं आहे, कोणीकडे बी फास्टमध्ये, ठीक आहे. मी कशा पद्धतीने करतो तुम्ही बघू शकता स्क्रीनवर, ठीक आहे. असं झाल्याच्यानंतर दुसरा पार्ट आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याच्या एंडिंग पॉईंटला यायचं, लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवर जाऊन आणखीन आपली दुसरी इमेज अशी ॲड करायची आहे. तर मी असे तुम्हाला सांगायला प्रोसेस ते तुम्हाला समजायला असेल. मी तुमचा वेळ वाया घालत नाही, इथं व्हिडिओ पॉज करतो कारण की एवढे सर्व कराय खूप टाईम जाते मला, तुमचा काय वेळ घालायची हे काय नाही. तुम्हाला आज फक्त हे वाली लास्ट इमेज समजावून सांगतोय. बघायला क्लिक करायचं आणि इथं तुमच्या डाव्या साईडला एक चाबी दिसते तिथं क्लिक करायचं, याला सरकवायचं साईडनं, इकडं तिकडं व्हिडिओ पुढे सरकू. त्याच्यानंतर राईट करायचं आहे आणि एंडिंग पॉईंटला यायचं आहे, ठीक आहे. दुसरा फोटो ते 2 पार्ट आपण केले ना, त्या दुसऱ्या पार्टला क्लिक करायचे, एंडिंग पॉईंटला यायचं आहे, लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडवर जाऊन आणखीन आपली दुसरी इमेज इथे ॲड करायची आहे, ठीक आहे. असं तुम्हाला समजलं असेल. आता मी इथं सगळ्याला करून घेतो, तुमचा वेळ वाया घालत नाही. झाल्यानंतर पुढची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो. तर मी इथं केलेलं आहे, तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. त्याच्यानंतर काय करायचे, आपले फोटो कुठून चालू होते तिथे यायचे. बघा आपले फोटो इथून चालू होते, ठीक आहे. इथून चालू होते तुम्हाला माहिती आहे. आता काय करायचं, तुम्हाला इथं लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक PNG आहे याची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. हे चांगल्या प्रकारे पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे, थोडंसं वर घ्यायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडने स्क्रोल डाऊन करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून तुम्हाला एक स्क्रीन नाव दिसते तिथं क्लिक करायचं आहे आणि बॅक यायचं आहे. ब्लेंडिंगच्यावर एक तुम्हाला एक ॲडजस्टमेंट नाव दिसते, ॲडजस्टमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि एकदम खाली स्क्रोल डाऊन करून हुई दिसते, त्याच्या हुईला इथं +72 घ्यायचं आहे आणि याची जी ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे, ठीक आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर पुन्हा त्याच पॉईंटवर यायचं आहे. आपण जे आता PNG घेतली तिथं तुम्हाला आता काय करायचं आहे, लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन आपण जे PNG घेतली होती, ठीक आहे, त्या PNGला तर वापस घ्यायचं आहे आणि याला लहान करायचं आहे, काय कोणत्या त्याला चांगल्या प्रकारे लावायचं आहे आणि याची जे ड्युरेशन राहते हे सुद्धा याची व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे, ठीक आहे. आता तुम्हाला त्याच पॉईंटवर यायचं आहे. आपण जे हे घेतली तिथं PNG तुम्हाला आता लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि बॅकग्राऊंडमध्ये जाऊन इथं एक पांढऱ्या कलरचं बॅकग्राऊंड घ्यायचं आहे. पांढऱ्या कलरच्या बॅकग्राऊंडला पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे आणि तुमच्या उजव्या साईडला एक ओव्हरऑल ॲनिमेशन नाव दिसते तिथं क्लिक करायचं आहे. याला फ्लिकरमध्ये करायचं आहे. फ्लिकरमध्ये झाल्याच्यानंतर याचीसुद्धा ड्युरेशन आहे ती व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायची आहे. शेवटपर्यंत झाल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, एकदम चालूवर यायचं आहे. एकदम चालूवर आल्याच्यानंतर लेअरवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे आणि डाउनलोडमध्ये जाऊन हे जे एक इफेक्ट आहे याची मी सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करा. या चांगल्या प्रकारे असं पूर्ण स्क्रीनवर घ्यायचं आहे. पूर्ण स्क्रीनवर झाल्याच्यानंतर तुमच्या उजव्या साईडला खाली स्क्रोल डाऊन करून एक ब्लेंडिंग नाव दिसते, ब्लेंडिंगवरती क्लिक करून तुम्हाला 4 नंबरला एक स्क्रीन नाव दिसते तिथं क्लिक करून राईट करायचं आहे. तर असं काय झाल्याच्यानंतर झालेला आहे व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघला अगदी तसा. व्हिडिओ आवडला तर तुम्ही या व्हिडिओला नक्की लाईक करता अशी अपेक्षा करतो आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर डेली मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि अनदर टेक्नॉलॉजीचे मराठी व्हिडिओ येत असतात. आता चला भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.